हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं इंग्लिश विथ मुकेश जाधव या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण वर्ब्स आणि इट्स टाईप हा टॉपिक शिकणार आहोत. या व्हिडिओमध्ये इंट्रोडक्शन ऑफ वर्ब, डेफिनेशन ऑफ वर्ब, फंक्शन्स ऑफ वर्ब अँड द मेन काइंड्स ऑफ वर्ब हे कंटेंट पाहणार आहोत. चला तर मग शिकूया वर्ब्स अँड इट्स टाईप, क्रियापदे आणि त्याचे प्रकार. मूळ वर्ब हा शब्द लॅटिन भाषेतील वर्बम या शब्दापासून तयार झालेला आहे. याचा अर्थ महत्त्वाचा शब्द असा होतो. वाक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द हा क्रियापदच असतो, कारण कोणतेही वाक्य क्रियापदाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आपल्याला माहीतच आहे सर्व परीक्षांमध्ये वर्ब्स या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारले जातात. म्हणूनच हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण वाक्यामध्ये वर्बची भूमिका ही खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळं आज आपण वर्ब्स हा टॉपिक खूप डिटेल्स शिकणार आहोत. व्हॉट इज वर्ब? वर्बची पहिल्यांदा आपण डेफिनेशन बघू. अ वर्ड दॅट शोज अन ॲक्शन ऑर अ स्टेट ऑफ सब्जेक्ट अँड कम्प्लीट द सेन्स ऑफ सेंटेन्स इज कॉल्ड वर्ब. जो शब्द वाक्यातील कर्त्याची क्रिया सांगतो किंवा स्थिती सांगतो आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतो अशा शब्दाला क्रियापद असे म्हणतात. त्याचे एक उदाहरण बघूया म्हणजे लक्षात येईल आपल्याला. मार्टिन प्लेज क्रिकेट, मार्टिन क्रिकेट खेळतो. या वाक्यामध्ये प्लेज हे क्रियापद आहे, तो मार्टिनची क्रिया दाखवण्याचं काम करतो. दुसरं उदाहरण बघा. स्नेहा इज अ व्हर्च्युअस गर्ल, स्नेहा ही सद्गुणी मुलगी आहे. या वाक्यामध्ये इज हे क्रियापद आहे आणि तो कर्त्याची म्हणजे स्नेहाची स्थिती सांगतो, कंडिशन सांगतो आणि एक्झिस्टन्स सांगतो म्हणजेच स्टेट. मग आता या दोन उदाहरणावरून आपल्याला लक्षात आलं असेल, प्लेज हे क्रियापद ॲक्शन दर्शवते आणि इज हे क्रियापद स्टेट सांगते. मग हे दोन्ही क्रियापदे कोणतं तरी एक काम करतात, म्हणजे एक तर स्टेट दाखवतात नाही तर क्रिया दाखवतात आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतात, म्हणून यांना क्रियापदे असे म्हणतात. पुढे बघूया सगळ्यात महत्त्वाचा भाग, वाक्यामध्ये क्रियापद कोणते कोणते कार्य करतो त्यावरून त्याचे प्रकार ठरतात. क्रियापदांचे काय कार्य असतात ते पाहणार आहोत. क्रियापदाचे एकूण 6 कार्य आहेत. तो वाक्यामध्ये 6 प्रकारची कार्य करतो. त्याचं पहिलं कार्य आहे बघा, टू शो अँड ॲक्शन, कर्त्याची क्रिया दाखवणे. त्यानंतर टू शो द टाइम ऑफ ॲक्शन, क्रियेची वेळ सांगणे. तिसरं कार्य आहे टू शो अ स्टेट ऑफ बीइंग, म्हणजे कर्त्याची स्थिती दाखवणे, कंडिशन सांगणे, इस एक्झिस्टन्स सांगणे. क्रियापदाचं चौथं कार्य आहे टू शो द पजेशन, म्हणजे मालकी हक्क दाखवणे, ओनरशिप सांगणे. पाचवं कार्य आहे टू डिसाइड द टेन्स, म्हणजे वाक्याचा काळ ठरवणे, कारण क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचा काळ ठरवत असतो. म्हणून क्रियापद हा खूप महत्त्वाचा घटक आहे ज्याच्यावर आपल्याला काळ समजतो वाक्याचा. आणि क्रियापदाचं शेवटचं कार्य आहे टू कम्प्लीट द सेन्स ऑफ सेंटेन्स, म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणे. टाईप्स ऑफ वर्ब. क्रियापदाचे मुख्य दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे मेन वर्ब्स, दुसरा प्रकार आहे हेल्पिंग वर्ब्स. मेन वर्ब्स म्हणजे मुख्य क्रियापदे आणि हेल्पिंग वर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे. तर त्याचा पहिला प्रकार बघूया, मेन वर्ब्स, मुख्य क्रियापदे. मेन वर्ब म्हणजे काय ते आता पाहूया. अ वर्ब विच इज यूज्ड टू एक्सप्रेस अन ॲक्शन इज कॉल्ड मेन वर्ब. जो शब्द किंवा जे क्रियापद क्रिया दर्शवण्यासाठी वापरले जाते त्या क्रियापदाला मेन वर्ब म्हणतात. किंवा अ वर्ब विच हॅविंग इट सेल्फ कम्प्लिटेड मिनिंग इज कॉल्ड मेन वर्ब. ज्या क्रियापदाला स्वतःचा पूर्ण अर्थ असतो अशा क्रियापदाला सुद्धा मेन वर्ब असे म्हणतात. मेन वर्ब्सला दुसरी दोन नावं आहेत. मेन वर्ब्सला लेक्सिकल वर्बसुद्धा म्हणतात काही लोक आणि काही लोक प्रिन्सिपल वर्बसुद्धा म्हणतात. तर त्याचं उदाहरण बघूया. टू रीड म्हणजे वाचणे, टू वॉच म्हणजे पाहणे, टू फाईट म्हणजे लढणे, टू टीच म्हणजे शिकणे. आता हे चारही क्रियापदे, या क्रियापदामध्ये आपल्याला क्रिया समजते. पहिली डेफिनेशननुसार लक्षात येईल आपल्याला ते क्रिया दाखवण्याचं काम करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, त्यांना स्वतःचा पूर्ण अर्थ आहे,
त्यांना दुसऱ्या कुठल्या शब्दाची गरज पडत नाही. यांचा वाक्यामध्ये कसा उपयोग होतो ते बघूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे पूजा राईट्स अ लेटर. या वाक्यामध्ये राईट हे मुख्य क्रियापद आहे कारण तो क्रिया दर्शवतो. दुसरं बघा न्यूटन इन्व्हेंटेड द ग्रॅव्हिटी. न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. या वाक्यामध्ये इन्व्हेंटेड हे क्रियापद आहे आणि तो कर्त्याची क्रिया सांगतोय म्हणजे क्रिया दर्शवतोय आणि त्याचबरोबर त्याला स्वतःचा पूर्ण अर्थ आहे म्हणून हे मुख्य क्रियापद आहे. तर आपण आता क्रियापदाचा दुसरा प्रकार पाहूया हेल्पिंग व्हर्ब. हेल्पिंग व्हर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे. हेल्पिंग या शब्दाचा अर्थ काय होतो की सहाय्य करणारे मदत करणारे. त्यालाच दुसरे एक नाव आहे ऑक्झिलरी व्हर्ब सुद्धा बरेच लोक यांना म्हणतात. तर सहाय्यकारी क्रियापदे कशाला म्हणतात ते पाहूया आपण. द व्हर्ब्स विच हेल्प टू द मेन व्हर्ब टू कम्प्लीट द सेन्स ऑफ सेंटेन्स आर कॉल्ड हेल्पिंग व्हर्ब्स. जी क्रियापदे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मुख्य क्रियापदाला मदत करतात त्यांना हेल्पिंग व्हर्ब्स असे म्हणतात म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे असे म्हणतात. त्यांनाच दुसरं नाव आहे ऑक्झिलरी व्हर्ब्स. त्याला ऑक्झिलरी व्हर्बसुद्धा म्हटलं जातं. तर इंग्रजी भाषेमध्ये एकूण 24 सहाय्यकारी क्रियापदे आहेत. ते कोणते कोणते आहेत बघूया आपण. ॲम इज आर वॉज वर शल विल हॅव हॅज हॅड डू डज डीड कॅन कुड शुड वूड मे मस्ट माईट डेअर टू नीड टू यूज टू ऑट टू. हे एकूण 24 सहाय्यकारी क्रियापदे आहेत. जरी हे सहाय्यकारी क्रियापदे असले तरीसुद्धा यांचा उपयोग कधी कधी फुल व्हर्ब म्हणजे ऑर्डनरी व्हर्ब म्हणून ज्यावेळेस करतो त्यावेळेस ते मुख्य क्रियापदाचं काम करत असतात. तर आता ह्या सहाय्यकारी क्रियापदांचा वाक्यात कसा उपयोग होतो ते बघूया आपण. पहिलं उदाहरण आहे ही वॉज लिसनिंग द क्लासिकल म्युझिक. तो शास्त्रीय संगीत शिकत होता. या वाक्यामध्ये वॉज लिसनिंग हे पूर्ण क्रियापद आहे. त्यामध्ये लिसनिंग हा शब्द कर्त्याची क्रिया दर्शवतो त्यामुळे तो मुख्य क्रियापद आहे. त्या क्रियेची वेळ निश्चित करण्यासाठी वॉज हे सहाय्यकारी क्रियापद इथं आलेलं आहे. दुसरं उदाहरण बघूया रुचा इज डान्सिंग ऑन द स्टेज. रुचा रंगमंचावरती नाचत आहे. या वाक्यामध्ये इज डान्सिंग हे क्रियापद असून डान्सिंग हे मेन व्हर्बचं काम करतो तो क्रिया दर्शवतोय आणि इज हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून काम करतं. एक गोष्ट लक्षात ठेवा ज्यावेळेस वाक्यामध्ये दोन क्रियापदे येतात त्यावेळेस त्यापैकी एक मेन व्हर्ब असतो आणि एक हेल्पिंग व्हर्ब असतो. जसं की आता या दोन वाक्यामध्ये बघा लिसनिंग आणि डान्सिंग हे दोन मेन व्हर्ब आहेत आणि वॉज आणि इज हे हेल्पिंग व्हर्ब्स आहेत. आज आपण क्रियापदांची मुख्य दोन प्रकार शिकले एक मेन व्हर्ब्स दुसरा हेल्पिंग व्हर्ब्स. मेन व्हर्ब्स म्हणजे मुख्य क्रियापदे आणि हेल्पिंग व्हर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे. पुढील व्हिडिओमध्ये आपण मुख्य क्रियापदाचे प्रकार पाहणार आहोत. ते कोणते तर रेग्युलर व्हर्ब्स इरेग्युलर व्हर्ब्स कॉझिटिव्ह व्हर्ब्स लिंकिंग व्हर्ब्स डायनामिक व्हर्ब स्टेटिव्ह व्हर्ब ट्रान्झिटिव्ह व्हर्ब इंट्रान्झिटिव्ह व्हर्ब फ्रेझल व्हर्ब फायनाईट व्हर्ब आणि नॉन फायनाईट व्हर्ब. नॉन फायनाईटचे तीन प्रकार इन्फिनिटिव्ज जिरंड अँड पार्टिसिपल हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकूया. धन्यवाद.